मजेदार रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमची आई रेसिपीज यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन वाजवण्यास विसरू नका. तीन मोठे आलू घेऊन ते पाण्याने स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेऊ. आपले आलू शिजून झाले आहे, ते आपण पाण्यात टाकू आणि धुवून घेऊ. असे ठेवल्यास ते काळे पडतात. तुम्ही शिजल्याबरोबर पाण्यात टाका. आता आलूच्या लांब लांब फोडी कापून घ्या आणि त्या लगेच पाण्यात टाका. आपल्या पूर्ण फोडी कापून झाल्या, त्या मी पाण्यात टाकल्या होत्या. आता हे पाण्याचा कलर असा झाला आहे, कसा गडूळ दिसत आहे. आता आपण ह्या फोडी काढून दुसऱ्या एका भांड्यात पाणी घेऊन त्याच्यात टाकू आणि हे पाणी फेकून देऊ. आता ह्या फोडी आपण दुसऱ्या भांड्यात पाणी घेऊन त्याच्यात टाकू. त्याच्यातला पूर्ण स्टार्च निघेपर्यंत 2-3 वेळ धुवून घेऊ, स्वच्छ पाणी येईपर्यंत. दुसऱ्यांदा फोडी धुतो आपण. दुसऱ्यांदा पाणी म्हणजे स्वच्छ दिसतात. थोडा वेळ ठेवून तिसऱ्यांदा धुवून घेऊ. जोपर्यंत म्हणजे स्वच्छ पाणी येत नाही तेव्हापर्यंत धुत राहायचं फोडी. तिसऱ्या पाण्यात टाकायचं. आता तिसऱ्यांदा आपण आलूच्या फोडी धुवून घेत आहोत. आता पाणी एकदम स्वच्छ झालं आहे, त्याच्यातला स्टार्च निघाला. आता आपण त्या गरम पाण्यात टाकू, म्हणजे त्याच्यात आतील स्टार्च पुन्हा निघून जाईल. आता ते आपण गरम पाण्यात टाकत आहोत. ते पाणी गरम झालं की काढून टाकू. याच्यात 1 चमच मीठ टाकून
ते पाणी गरम होऊ द्यायचं. पाणी गरम व्हायला लागला की असा स्टार्च वर येतो, तेव्हा तुम्ही अधूनमधून आलूला ढवळा, म्हणजे ते शिजणार नाही. याला शिजवायचं नाही आहे, अर्ध कच्चे ठेवायचं, म्हणजे अर्धे कच्चे. तर वर फेस यायला लागला की आपण ते पाणी काढून टाकू. आणि दुसऱ्या साईडला गॅसवर एका भांड्यात तुम्ही पाणी गरम करत ठेवा, म्हणजे हा फेकल्यानंतर पाणी त्याच्यात दुसरा टाकता येते, म्हणजे आलूची दुसरी प्रोसेस लवकर होईल. आपण आता यातलं पाणी काढून टाकू आणि दुसऱ्या बाजूनं गरम करायला ठेवलं होतं पाणी तुम्ही, ते आपण याच्यात टाकू, म्हणजे अजून स्टार्च निघेल थोडा. तर आता आपलं हे पाणी गरम होत आलं आहे. पोळी जास्त शिजायला नको, त्या अर्ध्या कच्च्या राहिल्या पाहिजे. त्या शिजायला नको म्हणून तुम्ही अधूनमधून असे ढवळत राहा. आता आपलं पाणी गरम झालं, उकळी येण्याच्या तयारीला लागलं आहे. आता हे पाणी आपण काढून टाकू आणि फोडी एका कपड्यावर पसरवून घेऊ पंख्याखाली. नाहीतर आता उन्हाळा असल्यामुळे तुम्ही बाहेरही सुकवू शकता, बाहेर उन्हात लवकर वाढते. तर आता आपण हे कपड्यावर सुकवत आहोत. याच्यातलं पाणी पूर्ण निघलं पाहिजे नंतर तळण्यासाठी, नाहीतर ते म्हणजे लवकर कडक नाही होत, वल्ले राहिले तर. आता आपण या फोडी तेलात तळून घेऊ. त्या हाफ फ्राय करू, पूर्णपणे तळू नये. तळल्यानंतर त्या तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवू शकता, नाहीतर थोड्या वेळानं पुन्हा तळून घ्या, म्हणजे त्या कडक होतील. ते चाळणीमध्ये काढल्यास त्याचं तेल गळून जाईल. या तुम्हाला स्टोअर करून ठेवायच्या असतील तर हाफ फ्राय करून या फोडी फ्रीजरमध्ये ठेवून पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. फोडी हाफ फ्राय करून झाले आहे. आता ह्या आपण एका चाळणीमध्ये घेऊन तेल निथळण्यासाठी ठेवू. त्याच्यानंतर आपण त्या परत तळून घेऊ. आता दुसऱ्यांदा आपण या फोडी तळून घेत आहोत, तर त्या गोल्डन कलरच्या होईपर्यंत तळून घेऊ.
अशा गोल्डन होईपर्यंत आपण तळून घेऊ. याच्यातला फेस कमी झाला आहे, म्हणजे या पूर्णपणे तळून झाल्या आहे. तर एका भांड्यात आपण काढून घेऊ. अशा प्रकारे आपल्या पूर्ण पोळी तळून झालेल्या आहे. तर याच्यात आपण अर्धा चमच तिखट, मीठ चवीनुसार टाकून मिक्स करून घेऊ. आणि तुम्हाला आवडत असेल चाट मसालाही टाकू शकता आणि असं टास करून घेऊ. आता हे खाण्यास तयार आहे. क्रिस्पी फ्रेंच फ्राय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आमची आई रेसिपीज यूट्यूब चॅनलला.